उल्हासनगर महानगरपालिका शिक्षण विभागाद्वारे उल्हासनगर महानगरपालिका क्षेत्रातील 10वी 12वी तसेच पदवी पास विद्यार्थ्यांसाठी पुढील शासकीय व निमशासकीय व्यवस्थेत जाण्यासाठी योग्य मार्गदर्शन मिळावे याकरिता स्पर्धा परीक्षा मार्गदर्शन कार्यक्रम आयोजित करण्यात आला होता. हा कार्यक्रम उल्हासनगर कॅम्प 3 येथील शहीद जनरल अरुण कुमार वैद्य सभागृह येथे आयोजित करण्यात आला असून द युनिक अकादमी आणि पालिकेच्या ज्या अधिकाऱ्यांनी MPSC दिली आहे त्यांनी या विद्यार्थ्यांचे मार्गदर्शन केलं. महानगरपालिका आणि युनिक अकॅडमी कल्याण यांच्या ह्या संयुक्त प्रयत्नामध्ये आपण ह्या ठिकाणी हे शिबिर आयोजित केलेलं आहे. सकाळपासून या ठिकाणी बऱ्याच विद्यार्थ्यांनी त्याचं उपस्थिती दर्शवलेली आहे. आज पाऊससुद्धा मोठ्या प्रमाणावरती पडत आहे, तरी पण मोठ्या संख्येनं विद्यार्थी या ठिकाणी आलेले आहे. त्या व्यतिरिक्त जे विद्यार्थी MPSC क्वालिफाय केलेलं आहे त्यांना वेगवेगळ्या डिपार्टमेंटमध्ये त्यांना जॉब लागलेला आहे, त्यांचं सुद्धा आपण या ठिकाणी सत्कार ठेवलेला आहे. आणि युनिक अकॅडमीचे मोठ्या संख्येनं एक्सपर्ट्स सकाळपासून उपस्थित आहे, ज्यांनी विविध विषयावरती किंवा MPSC पॅटर्न काय असतो किंवा त्याचा सिलेबस काय असतो त्यासाठी कोणते पुस्तकं त्यांनी वापरणं गरजेचं आहे या सगळ्या मुद्द्यावरती त्यांनी सकाळपासून विद्यार्थ्यांना चांगलं मार्गदर्शन केलेलं आहे. आमचे काही अधिकारी वर्ग ज्यांनी MPSC क्वालिफाय केलेलं आहे त्यांनी सुद्धा या शिबिराला उपस्थिती लावून मार्गदर्शन केलेलं आहे. आम्ही या विद्यार्थ्यांना हे सुद्धा आवाहन केलेलं आहे की MPSC किंवा UPSC आपल्याला काही पुस्तकं लागत असतील किंवा इतर काही सुविधा लागत असतील तर त्याची सुद्धा त्यांनी जर आम्हाला सूचना केली तर ते सुद्धा आम्ही पुरवणार आहोत. आणि आपल्या या शहरामधून जास्तीत जास्त विद्यार्थी MPSC क्वालिफाय व्हावे किंवा UPSC क्वालिफाय व्हावे असे प्रयत्न महानगरपालिकेसुद्धा करत आहेत. आणि त्यासाठी जे काही सुविधा देणं गरजेचं आहे ते महानगरपालिका निश्चितपणे. यावेळी उल्हासनगर महानगरपालिकेचे आयुक्त अजित शेख, अतिरिक्त आयुक्त जमीर लेंगरेकर, उपायुक्त डॉक्टर सुभाष जाधव, उपायुक्त अशोक नाईकवाडे, उपायुक्त प्रियंका राजपूत, मुख्य लेखा अधिकारी किरण भिलारे, मुख्य लेखा परीक्षक शरद देशमुख, उपलेखा अधिकारी नीलम कदम, प्रशासन अधिकारी विशाल कदम तसेच द युनिक अकादमी कडून मार्गदर्शक सचिन रोकडे, मार्गदर्शक गणेश शेट्टी, नायब तहसीलदार सत्यजित चव्हाण, रुपेश तेलंग, अजय धनगर, राहुल पाटील, सागर माने, जानवी सावंत तसेच विद्यार्थी उपस्थित होते. शीतल मोरेसह अभय शर्मा, मेट्रो न्यूज, उल्हासनगर. मॅक्सलाईफ हॉस्पिटल हे उल्हासनगरमध्ये केंद्रित आहे. हे बेसिकली उल्हासनगर, अंबरनाथ, बदलापूर आणि त्याच्या बियॉन्डचे जे एरियाज आहे याच्यासाठी एक टर्शरी रेफरल सेंटर करून काम करत आहे. हे एकमेव हॉस्पिटल आहे जिकडे आपला एकच रूफमध्ये CT स्कॅन, कॅथलॅब मशीन, डायलिसिस मशीन, इकोग्राफी प्लस सोनोग्राफी हे सर्व सुविधा अवेलेबल असतं. प्लस एक न्यूरो इंटरव्हेन्शन टीम आहे अंडर डॉक्टर विवेक अगरवाल सर, जे आपल्याकडे इमर्जन्सी केसेसमध्ये हेड इंजुरी केसेस झाले किंवा स्पाईन इंजुरी केसेस झाले त्यामध्ये इमर्जन्सीमध्ये ऑपरेट आपल्याला करता येतात, ज्यामुळे पेशंटचा जीव आपल्याला वाचवता येतं. प्लस आपल्याकडे जे बाकीचे जे गव्हर्नमेंट स्कीम्स आहे जसं महाराष्ट्र पोलीस आहे, CGHS आहे, सेंट्रल गव्हर्नमेंट हेल्थ स्कीम, प्लस ESICC पेशंट्स जे असतं ते सेंट्रल रेल्वेचे पेशंट असतं ते सर्व पेशंटला प्लस चीफ मिनिस्टर रिलीफ फंडमध्ये पण आपण एनरोल्ड आहे. तुमच्या परिसरातील काही समस्या असेल किंवा काही माहिती असेल तसंच तुमच्या संस्थेची अल्पतरात जाहिरात द्यायची असेल तर मेट्रो न्यूजला संपर्क करा. आमचा मोबाईल नंबर आहे 7517000525. उल्हासनगर असो, अंबरनाथ असो की बदलापूर, ऊन, पाऊस, थंडी किंवा नैसर्गिक आपत्ती याची तमा न बाळगता आम्ही कर्तव्य दक्ष राहून काम करतो. सर्व स्तरातील स्थानिक बातम्या काही क्षणातच सर्वात आधी तुमच्यापर्यंत पोहोचवतो ते फक्त मेट्रो न्यूज. अवघ्या एक वर्षात हजारो प्रेक्षकांपर्यंत पोहोचलेली आपली नंबर 1 तसंच विश्वसनीय वृत्तवाहिनी म्हणजे मेट्रो न्यूज. मेट्रो न्यूजच्या पहिल्या वर्धापन दिनानिमित्त आम्हाला पाठबळ देणाऱ्या सर्व प्रेक्षकांचे मनपूर्वक आभार.
आपल्या परिसरातील ताज्या घडामोडी आणि बातम्या पाहण्यासाठी आपल्या हक्काच्या असलेल्या वृत्तवाहिनी मेट्रो न्यूजला सबस्क्राइब करा, तसंच लाईक आणि शेअर करायला विसरू नका.